तुम्हाला आतापर्यंत समजायला पाहिजे, की फॅक्ट टेबल कसे आयडेंटिफाय करायचे आणि डायमेन्शन टेबल कसे आयडेंटिफाय करायचे आणि नेमकं कॅटेगरायझेशन जे असतं ते कसं करायचं. आता तुम्हाला आतापर्यंत समजलं असेल आपल्या डेटा मॉडेलमध्ये सेल्स डेटा हा एक फॅक्ट टेबल आहे आणि बाकीचे आहे ते डायमेन्शन टेबल्स आहे. आता थोडंसं ह्या सेशनमध्ये आपण मल्टिपल फॅक्ट टेबल्स म्हणजे असं सेल्स डेटा आहे. तसंच अजून एखादा दुसरा फॅक्ट टेबल असेल तर तो कसा कनेक्ट करायचा आणि ते दोघं एकमेकाला कसे कनेक्ट करता येईल. कारण की कसं होतं ना, जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्ट्समध्ये आपण काम करतो, तेव्हा एकच फॅक्ट टेबल नसतो, तेव्हा मल्टिपल फॅक्ट टेबल्स असतात. म्हणजे जेव्हा मोठी ऑर्गनायझेशन असते किंवा मोठा बिझनेस असतो, तेव्हा त्यांचा डेटा वेगवेगळ्या ठिकाणी स्टोअर असतो आणि तो वेगवेगळ्या टेबल्समध्ये असतो. म्हणजे असं नाही की फक्त हे सिंपल 4-5 टेबलचा डेटा मॉडेल असेल, ते मल्टिपल टेबलचं असेल. तेव्हा एकच फॅक्ट टेबल नसेल, एकापेक्षा जास्त फॅक्ट टेबल असतील आणि ते एकमेकाला कसे कनेक्ट करायचे ते आता आपण बघणार आहोत ह्या सेशनमध्ये. तर आता हा सेल्स डेटा आहे आणि आता आपल्याकडे दुसरा एक रिटर्न्स डेटा म्हणून एक फॅक्ट टेबल आहे. तो आपण याच्यात घेऊया. त्या अगोदर फक्त 2-3 गोष्टी करायच्या आहे. हे क्लीनअप करायचं आहे. हे 2 टेबल आपल्याला आता सध्या गरज नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे ना आपल्याला याच्यात जायचंय क्वेरी एडिटरमध्ये जायचंय आणि त्याला एनेबल लोड जे ऑप्शन आहे ते हे जे आहे प्रोडक्ट कॅटेगरी याच्यावर राईट क्लिक करायचंय आणि याला आणि एनेबल लोड जे ऑप्शन आहे त्याला डिसेबल करून टाकायचंय आणि अजून एक रोलिंग कॅलेंडर म्हणून एक टेबल आहे. तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. तो इथे आहे आणि याला अनचेक करायचंय, कंटिन्यू करायचंय. तर हे केल्यानंतर इथं क्लोज अँड अप्लाय म्हणायचंय. तर हे केल्यानंतर आता आपल्याकडे भरपूर असे क्लीन डेटा आहे जो की आपले फक्त 2 टेबल्स आता हे पण जॉईन करून घ्या. हे सब कॅटेगरीज आणि कॅटेगरीजचा जसं आपण मागच्या सेशनमध्ये बघितलं होतं की आपण स्नोफ्लेक स्कीमा जो बघितला होता त्याचे जॉईनिंग कसे असतात की फॅक्ट टू डायमेन्शन आणि परत डायमेन्शन टू डायमेन्शन. आता इथे एक टेबल आहे सब कॅटेगरी की. तर ही की आपण याला कनेक्ट करू शकतो या सब कॅटेगरीच्या कॉलमला आणि ही प्रॉडक्ट कॅटेगरी की आहे ती या प्रॉडक्ट कॅटेगरीला कनेक्ट करू शकतो. तर हा आपला स्नोफ्लेक स्कीमा होईल. तुम्हाला मी आता दाखवतो इथे कसं होतं ते. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर सेल्स डेटा याला या प्रोडक्ट लुकअपला या डायमेन्शन टेबलला कनेक्टेड आहे. हा डायमेन्शन टेबल या डायमेन्शन टेबलला आणि हा या शेवटच्या डायमेन्शन टेबलला. तर अशा पद्धतीने आपण हे कनेक्शन केलेलं आहे. आता आपल्याला फॅक्ट टेबल दुसरा फॅक्ट टेबल जर आपण इथे ॲड केला म्हणजे सेल्स डेटा आहे तसा रिटर्न डेटा म्हणून एक आहे. तर त्यासाठी आपल्याला एक रिटर्न डेटा म्हणून एक फाईल आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आपल्याला म्हणायचं टेक्स्ट ऑर CSV. तर ही सेल्स ॲडव्हेंचर वर्क्स रिटर्न्स डेटा ही फाईल घ्यायची आहे आणि ते आपल्याला काय करायचं आहे की आता इथे सिंपल 4 कॉलमचा डेटा आहे. इथे आपल्याला काहीच करायचं नाही. इथे ट्रान्सफॉर्म डेटा करायचं आहे आणि त्यानंतर आपण क्वेरी एडिटरमध्ये जेव्हा हे ओपन होईल, तेव्हा आपल्याला काय करायचंय, ते फक्त याचं नाव चेंज करायचंय. रिटर्न्स डेटा म्हणून राहील आणि याचं फक्त फॉर्मॅट चेक करून घ्यायचे, की रिटर्न डेट फॉर्मॅट आहे का? परत ही टेरिटरी नंबर आणि रिटर्न क्वांटिटी हे आहे आणि याला फक्त क्लोज आणि अप्लाय म्हणायचंय. जेणेकरून हा जो टेबल आहे, तो ह्या डेटा मॉडेलमध्ये येऊन जाईल. आता हा आपला डेटा आलेला आहे. हा तुम्ही बघू शकता, की हे रिटर्न्स डेटा म्हणून जो आहे, हा टेबल जो आहे, तो इथे फॅक्ट टेबल आहे. म्हणजे कारण की काय याच्यात रिटर्न क्वांटिटी आणि याच्यात रिटर्न डेट बाकीचे कीज पण आहेत. परंतु इथे रिटर्न क्वांटिटी. आता याला कनेक्ट करायचं आहे तर कसं करणार आपण? हे डायरेक्टली याला करू शकत नाही. आता आपण इथे बघितलं प्रोडक्ट की ह्या प्रोडक्ट कीला कनेक्ट करायला गेलं, तर आपण ट्राय जर केला, तर ती कनेक्ट होणार नाही. कारण की कार्डिनेटिक आहे मेनी टू मेनी म्हणजे डायरेक्टली आपण हे कनेक्ट करू शकत नाही. तर त्यासाठी काय करायचं की आता ही प्रोडक्ट की वगैरे आहे. इथे आपल्याला जिथे-जिथे आपल्याला ह्या की आहे डायमेन्शन टेबल आपण हे कनेक्ट करू शकतो. जेणेकरून काय होतं ना, की आपला जो डेटा आहे आता म्हणजे इथे मी जर ह्या व्हिज्युअलायझेशनमध्ये आता मी इथं रिटर्न क्वांटिटी ॲड करायला गेलो इथे. तर आता मी सपोज म्हटलं, की मला इथं रिटर्न क्वांटिटी ॲड करायचं आहे कॉलम. तर बघितलं तर तुम्ही बघू शकता, की सर्व काही सेमच व्हॅल्यू येतात. टोटल रिटर्न क्वांटिटी जे चुकीचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, की आपल्याला इथे हे कनेक्ट करणं गरजेचं आहे. जसं की ही प्रॉडक्ट की आहे. तर ही प्रॉडक्ट की आपण कोणाला कनेक्ट करू शकतो? तर इथे जी आहे इथे ह्या प्रॉडक्ट कीला, ह्या प्रायमरी कीला म्हणजे
मग हे बरोबर इथे कनेक्ट होतं. परत त्यानंतर आपली टेरिटरी की आहे, ती आपण इथे सेल्स टेरिटरी कीला कनेक्ट करू शकतो. आणि अजून काही हा कस्टमर लुकअपमध्ये काही नाही. आता रिटर्न डेट ही जी आहे, ती ह्या डेटला आपण कनेक्ट करू शकतो. रिटर्न डेट या कॅलेंडर लुकअप टेबलमध्ये. फक्त आता राहिलं काय ना, की इथे जो कस्टमर लुकअप टेबल आहे ना, ह्या कस्टमर लुकअपमध्ये कस्टमर की जी आहे ना, ती प्रायमरी की याच्यात कुठेच नाही आहे. तर ते समजणार नाही. एवढंच फक्त राहिलेलं आहे. बाकी सगळे आपण डायमेन्शन टेबल जे आहे ते कनेक्ट केलेले आहे. आणि जर आपण व्हिज्युअलायझेशनमध्ये गेलो, तर आता आपल्याला तुम्ही बघू शकता, की ऑटोमॅटिक जेव्हा आपण जॉइन करू, तेव्हा प्रत्येक कीला प्रत्येकाची रिटर्न क्वांटिटी व्यवस्थित दिसते. तर अशा पद्धतीने आपण मल्टिपल टेबल्स कनेक्ट करू शकतो. तर आता अशा पद्धतीने कनेक्ट केल्यानंतर 2 फॅक्ट टेबल झालेले आहेत. ते एकमेकाला कनेक्टेड झालेले आहे. म्हणजे असा डेटा फ्लो होऊ शकतो, की जिथे डायमेन्शन टेबलचे काही कॉलम्स असतील आणि मग ह्या दोन्ही फॅक्ट टेबलचा डेटा आपण व्हिज्युअलायझेशनमध्ये ॲड करू शकतो. जसं की मी इथे ऑर्डर क्वांटिटी एक कॉलम आहे, जो एका पहिल्या फॅक्ट टेबलमधून येतोय आणि रिटर्न क्वांटिटीचा दुसरा कॉलम आहे, तिथून हा येतोय आणि प्रॉडक्ट नेम. तर अशा पद्धतीने आपण हे व्हिज्युअलायझेशन्स क्रिएट करू शकतो. जेव्हा मल्टिपल फॅक्ट टेबल्स असतील तेव्हा. अजून काही ॲडव्हान्स कन्सेप्ट्स आहेत, जसे फिल्टर फ्लो ते आपण या पुढच्या सेशनमध्ये बघणार आहोत. जेणेकरून आपल्या बऱ्याचशा कन्सेप्ट्स ते डेटा मॉडेलमध्ये क्लिअर होतील आणि आपलं डेटा मॉडेल जे आहे ते व्यवस्थित डेव्हलप होईल.